टाइम विथ रूपामध्ये मी सगळ्यांचं मनापासून स्वागत करतेय। आज आपण राघवदास लाडू कसे बनवायचे ते आपण पाहणार आहोत। रव्यापासूनच हे बनवले जातात पण थोड्या वेगळ्या पद्धतीने। मोठा पॅन आपण तापवून घेतलाय, लो फ्लेम वरती गॅस केलेला आहे। त्यानंतर 1 चमचा मी साजूक तूप ऍड केलंय। तूप तापल्यानंतर आपण यामध्ये काजू आणि बदाम याचे थोडे मोठे मोठे काप ऍड केलेले आहेत। त्यानंतर लगेचच आपण यामध्ये 1 चमचा चारोळे आहेत ते घेतलेले आहेत मी, ते ऍड करतेय। इथे सुकामेवा तुमच्या आवडीनुसार तुम्ही ऍड करू शकता। थोडेसे मनुकेही मी घातलेले आहेत। हे सगळं आपल्याला थोडंसं कलर चेंज होईपर्यंत हलवून घ्यायचे तुपामध्ये आणि आपण एका डिश मध्ये काढून घेऊया। त्यानंतर त्याच पॅन मध्ये 3 चमचे मी परत साजूक तूप ऍड करतेय। साजूक तूप घातल्यामुळे हे लाडू खूप रिच बनतात। राघवदास लाडू हे खूप फेमस आहेत आणि दिवाळीत ते तुम्ही नक्की बनवून पहा, खूप टेस्टी लागतात। तूप गरम झाल्यानंतर यामध्ये मी 2 कप बारीक रवा घेतलेला आहे 0 नंबर साइजचा। जर तो अवेलेबल नसेल तर जो घरामध्ये रवा आहे तो मिक्सरला बारीक करून आपण यामध्ये ऍड करायचा आहे। हा जो रवा आहे तो आपण मध्यम आचेवरती साधारण 4 ते 5 मिनिटं छान भाजून घ्यायचा आहे। खूप छान खमंग असा सुगंध सुटतो तोपर्यंत आपल्याला याला तुपामध्ये छान फ्राय करायचा आहे। अचानक आलेल्या थंडीमुळे आवाज थोडासा बसलेला आहे, तर आवाजामध्ये थोडासा कमी जास्तपणा येऊ शकतो, माफी असावी। चॅनल वरती दिवाळीच्या भरपूर रेसिपी मी अपलोड करतेय, तर नक्की चॅनलला फर्स्ट टाइम पाहत असाल तर सबस्क्राइब करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन डेली मिळत जाईल। तर इथे आपण रवा भाजून घेतलेला आहे। त्यानंतर यामध्ये 1 कप मी खोवलेला ओला नारळ इथे ऍड करतेय। 2 कप रव्यासाठी 1 कप आपण इथे ओला नारळ घातलेला आहे। ओला नारळ ऍड केल्यानंतर आपण परत एकदा 3 ते 4 मिनिटांसाठी छान भाजून घेतोय, छान मिक्स करून घेतोय। या ठिकाणी आपण मध्यमच आच आपण गॅसची ठेवलेली आहे। छान फ्राय झाल्यानंतर आपण हे मिश्रण एका ताटामध्ये काढून घेऊया। नंतर याच पॅन मध्ये आपण 1/4 कप साखर इथे ऍड करतोय। साखरेचं प्रमाण तुम्ही थोडं आवडीनुसार थोडं कमी जास्त करू शकता, पण हे प्रमाण जे आहे ते परफेक्ट आहे। 1 कप आणि 1 कपाला थोडी वरती मी साखर घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये साखर बुडेल इतपत आपल्याला पाणी ऍड करायचंय। गॅस आपण मीडियम फ्लेम वरती ठेवलाय। आपल्याला प्रथम पाण्याला उकळी आणायची, साधारण 2 ते 3 मिनिटातच पाण्याला उकळी येते। मग आपण सतत चमच्याच्या साहाय्याने हा पाक हलवत राहायचंय। तळापासून आपण हा हलवत राहायचंय, जेणेकरून साखर खाली जमा व्हायला नकोय। तर इथे आपल्याला रव्याच्या लाडूसाठी एकतारी पाक बनवायचा आहे, तर आपण मीडियम फ्लेम वरती गॅस ठेवून सतत हलवत राहतोय। काही वेळाने तुमच्या लक्षात येईल की पाक घट्टसर झालेला आहे। पाक तयार व्हायची प्रोसेस खूप फटाफट होते। तर आता आपण एकतारी पाक कसा चेक करायचा ते पाहूया। साधारण 7 ते 8 मिनिटं इथे झालेली आहेत। चमच्याला जो पाक असतो तो आपण खाली सोडल्यानंतर जो शेवटचा ड्रॉप असतो त्याला एक तार आपल्याला दिसते, तर समजून जायचं एकतारी पाक आपला तयार झालाय। लगेचच गॅस बंद करायचा आहे। तर आपण चेक करूया। चमच्याचा जो आहे तो आपण वर उचलतोय आणि त्याचा जो शेवटचा ड्रॉप आहे तो आपण चेक करूया। तुम्ही पाहताय शेवटच्या ड्रॉपला तुम्हाला तार दिसतेय। लगेचच आपण गॅस बंद करायचा आहे, नाहीतर मग गरम पाक असल्यामुळे अजून शिजला तर तो घट्ट व्हायला लागतो। तर आपण इथे गॅस बंद केलेला आहे आणि कोमट आपला पाक आपण होऊन देतोय। तोपर्यंत आपण इकडे मिश्रण रव्याचं जे आहे त्यामध्ये जे आपण ड्रायफ्रुट्स आहेत ते ऍड केलेत आणि मी थोडंसं पिस्ताही यामध्ये घेतलेला आहे आणि वेलची पूड मी इथं घातलेली आहे। त्यामध्ये आता जो कोमट पाक आहे तो आपण ऍड करतोय। इथे सगळा पाक मी इथं ऍड करतेय। कोमट पाक असतो त्यातच आपण लाडू वळू शकतो। जर पाक थंड व्हायला लागला तर लाडू वळायला आपल्याला त्रास होतो। तर थोडं गरम गरम पाक असतानाच आपण फटाफट लाडू वळून घेणार आहोत। तर पाक मी इथं ओतल्यानंतर चमच्याच्या साहाय्याने फटाफट हलवून घेतेय आणि नंतर हाताने आपण परत एकदा हे सगळं एकत्र करून घेतोय। तर गरमच पाक आहे, तुम्ही पाहताय थोडेसे चटके बसतायत, पण आपल्याला हातानेच एकसारखं करून घ्यायचंय। मिश्रण चांगलं एकत्र करून झाल्यानंतर इथे 1/2 कप मी
दूध ऍड करते, कोमट दुधाचा आपण इथे वापर करतोय आणि आपण परत एकदा एकत्र करून लगेचच आपण लाडू वळायला घेतोय। मिश्रण जे आहे ते गरमच आहे, पण तेवढं चालतंच। खूप छान असे टेस्टी पदार्थ बनवण्यासाठी थोडेसे चटके आपण सहन करू शकतो। तर गरम गरम मी इथे लाडू वळून घेते। तर ही रेसिपी खूप सोप्या पद्धतीने मी दाखवली आहे। इथे एकसारखे आपण लाडू वळून घेणार आहोत। अशा पद्धतीने आपले राघवदास लाडू जबरदस्त टेस्टी तयार झालेले आहेत। नक्की या दिवाळीला तुम्ही ही ट्राय करा। व्हिडिओ फर्स्ट टाइम पाहत असाल तर लाईक करा, फर्स्ट टाइम चॅनल पाहत असाल तर सबस्क्राइब करा आणि मला नक्की कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया कळवा। तुम्ही पाहता एकदम व्यवस्थित आपले लाडू बनलेले आहेत, खूप छान आणि टेस्टी लाडू झालेले आहेत। तर नक्की रेसिपी ट्राय करा। धन्यवाद।